नमस्कार मित्रांनो, मी अश्विनी रानातल्या किचनमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत। तर आजची आपली रेसिपी आहे खायला एकदम चविष्ट आणि सगळे आवडीने खाणार अशी तांदळाची खीर। तर झटपट 5 मिनिटांमध्ये तांदळाची खीर आपण चुलीवरती बनवणार आहे, तर कुठेही जाऊ नका, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा। तर तांदळाची खीर बनवण्यासाठी या ठिकाणी मी इंद्रायणी तांदूळ अर्धी वाटी घेतलेला आहे। तर तो आता आपल्याला अर्ध्या तासासाठी भिजत घालायचा आहे। तुमच्याकडे इंद्रायणी तांदूळ नसेल तर तुम्ही नेहमी जो रेग्युलर मध्ये खाता तो पण घेतला तरी चालेल। तर अर्ध्या तासासाठी आपल्याला तांदूळ भिजत ठेवायचा आहे। तर तांदूळ भिजत घातलेले अर्धा तास झालेले आहे। तर पूर्ण पाणी नितळून काढायचे तांदळातलं आणि पाणी नितळल्यानंतर तांदूळ हा हातावर चेक करायचा। 2 भाग होते पूर्णपणे तांदळाचे। तर छान प्रकारे भिजला गेलाय। तर या ठिकाणी मी पाट्यावर घेते वाटण्यासाठी। हेच वाटण तुम्ही मिक्सर मधून पण काढू शकता। आता 2 मिनिटांमध्ये मी पाट्यावर वाटून घेते। तर भिजलेले असतात त्याच्यामुळे पटकन वाटले जातात। तर बारीकच वाटायचंय, थोडाफार मोठा असेल तरी चालेल। व्हिडिओवर जर तुम्ही नवीन असाल आणि व्हिडिओ पहिल्यांदाच पाहत असाल तर रानातलं किचन या आपल्या चॅनलला फॉलो आणि सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या असेच पाट्यावर वाटून चुलीवर बनवलेल्या गावरान रेसिपीज पाहायला भेटतील। पाट्यावरती तांदूळ छान वाटून घेतलाय मी बारीक आणि कढईमध्ये मी दूध गरम करायला ठेवलंय। तर या ठिकाणी अर्धा लिटर दूध घेतलेलं आहे। तर दुधाला आपल्याला छान उकळी घ्यायची। दुधाला चांगली उकळी आली तर पाट्यावर तांदळाची वाटून घेतलेली पेस्ट घालून घ्यायची। तांदळाची पेस्ट घातल्यानंतर 10 ते 12 मिनिटं आपल्याला तांदूळ शिजवून घ्यायचा आहे। एखादी दुसरी कणी राहते आपल्याकडून वाटताना, तर ती कणी पूर्णपणे शिजती आणि छान घट्टसर अशी आपली खीर तयार होते। तर 10 ते 12 मिनिटं असं सतत हलवत राहायचंय 1-2-3 मिनिटाला, म्हणजे खाली पण लागणार नाही कढईला खीर आपली आणि छान तयार होते। तुम्ही बघू शकता या ठिकाणी 5 ते 7 मिनिटांनंतर खिरीला एकदम जाडसरपणा यायला लागलाय। जशी जशी आटायला लागली तशी तशी घट्ट होईल लागली खीर आपली छान अशी। तर या ठिकाणी अजून आपण 6 ते 7 मिनिटं शिजवून घेणार आहे। 10 ते 12 मिनिटांनंतर खीर आपली छान अशी घट्टसर झालेली आहे। तर या ठिकाणी आता आपल्याला विलायचीची पूड घालून घ्यायची। त्याचबरोबर कितपत आपल्याला गोड कमी जास्त पाहिजे त्यानुसार साखर, थोडेसे ड्रायफ्रूट, त्या ठिकाणी मी काजू, बदाम आणि पिस्ता। तर काजू, बदाम, पिस्ता घातल्यानंतर एक 5 मिनिट आपण छान अशी शिजवून घेणार आहे खीर। तोपर्यंत साखर पण छान विरघळते आतली। 10 ते 12 मिनिटांनंतर छान प्रकारे खीर तयार झालेली आहे। तर तुम्ही बघू शकताय इतपत घट्ट ठेवलेली आहे मी आणि तांदूळ पण पूर्णपणे शिजलेला आहे। जो अर्ध कच्चा थोडासा बारीक राहिला होता तो तुम्ही बघू शकता या ठिकाणी। अगदी झटपट 5 मिनिटात तांदळाची खीर खाण्यासाठी तयार आहे। तर खीर तुम्ही गरमागरम पुरी किंवा चपाती सोबतही खाऊ शकता किंवा फ्रीज मध्ये ठेवून थंड करून खाल्ली तरी एकदम सुंदर लागते। तर आजची तुम्हाला पाट्यावर वाटून चुलीवर बनवलेली तांदळाची खीर कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा। व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि रानातलं किचन या आपल्या चॅनलला फॉलो आणि सबस्क्राईब करा। धन्यवाद।